नमस्ते. मी गुळाच्या शंकरपाळ्या बनवते आहे आणि ते झटपट करून लगेच खायचे, ठेवायचे नाहीत, म्हणजे लगेच गरम गरम खायचे. त्याचं साहित्य दाखवते. हे गव्हाचं पीठ आहे. हे 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. ही 2 वाट्या आहे आणि ही 1 वाटी, म्हणजे हा बाऊल आहे ना, हे 3 वाट्या पीठ घ्यायचं. ते पण गव्हाचं पीठ. त्याच्यासाठी हे मीठ घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ही हळद आहे आणि अर्धा पाव गूळ आहे. 1 पाव गूळ मधला अर्धा पाव गूळ घ्यायचा आणि हे पाणी आहे. आता मी हे पहिलं कसं करायचं ते दाखवते. हे पाणी आहे ना 2 वाट्या घ्यायचं आणि गरम करायचं. त्याच्यामध्ये हे गूळ आहे ना चेचून बारीक करून त्या पाण्यामध्ये टाकून गुळाचं पाणी बनवायचं. हे गूळ असं मी चेचून घेतलाय बारीक करून आणि पाणी उकळायला ठेवलं होतं. गरम झालंय पाणी. आता हे गूळ आणि मीठ टाकून आहे ना हे गूळ जिरेपर्यंत पाणी उकळून काढायचं. हे गूळ पाण्यामध्ये असं एवढं मीठ टाकायचं. आपण थोडंसं टाकायचं कारण गोड आहे ना म्हणून. आणि याला आता आहे ना चांगली उकळी काढायची. थोडीशी हळद टाकायची आणि आता गूळ आहे ना चांगलं शिजेपर्यंत हे पाणी आपल्याला उकळी काढून घ्यायचं आहे, कड काढून. आता मी गॅसवर ठेवते आणि हे गूळ जिरेपर्यंत उकळी करून घेते. हे गूळ जिरेपर्यंत चांगलं असं ढवळून घ्यायचं. हे गूळ टाकलेलं पाणी गूळ विरघळेपर्यंत आहे ना अशी उकळी आणायची आणि गूळ जिरलं ना मग ते गॅस बंद करून आपण ते पाणी घ्यायचं. हे 2 वाट्या पाणी गूळ मीठ आणि हळद टाकून आहे ना हे असं शिजवून घेतलेलं आहे. आता थंड करून घेतलंय. आता मी आहे ना हे पीठ घ्यायचं असं एका वाटग्यात, परातीत वगैरे तुम्ही कशात पण मळायला घेऊ शकता. आणि पीठ आहे ना थोडं लाटायला ठेवायचं. आणि पीठ लागलं ना, पाणी जास्त असेल ना हे गुळाचं पीठ लागलं तर आपण पीठ घ्यायचं जास्त. आणि पाणी आहे ना गूळ कढवलेलं थंड करून घ्यायचं. हे जास्त गार नाही करायचं, म्हणजे थोडं कोमट ठेवायचं गरम. मी 3 वाट्या पीठ घेतलंय, तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आणि पाणी जास्त झालं ना तर पीठ आपण जास्त घेऊन आहे ना जास्त पण बनवू शकता. असं पाणी उरलं ना तर आपण पीठ जास्त घ्यायचं, थोडं पाणी लागेल तेवढं पीठ घ्यायचं. हे मी 3 वाट्या पीठ भिजवलंय आणि पाणी उरलंय ना ते मी 1 वाटी परत घेतलंय. म्हणजे जसं पाणी आहे ना तेवढं पीठ घ्यायचं. पाणी आहे ना गाळून, हे गुळाचं पाणी आहे ना वरचं असं गाळून घ्यायचं, कारण आहे ना गुळामध्ये कचरा असतो ना. आता हे सर्व पीठ आहे ना असं एकत्र करून आता याचा मस्त गोळा करायचा चपातीच्या पिठासारखा. हे पिठाचा असा गोळा करून घ्यायचा. जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, आपण चपातीला मळतो ना तसा असा मळून घ्यायचा. आता आपण आहे ना हे आपल्याला चपातीसारखे लाटून घ्यायचे आहेत. असे गोळे करून घेतले आहे, 5 गोळे झाले आहेत. आता मी हे तुम्हाला आहे ना चपातीसारखी लाटून दाखवते. अशी चपातीसारखी लाटून घ्यायची. जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, अशी चांगली मीडियम, म्हणजे थोडी जाडच ठेवायची. आता हे आहे ना काय करते, सुरीने आहे ना आपल्याला बारीक शंकरपाळे पाडायचे आहेत. हे शंकरपाळ्या कापायचे आहे ना कातणी असते. ते आता मला आहे ना टायमाला भेटत नाही ना म्हणून मी सुरीने कापते. म्हणजे तुम्ही पण काय करा, तुम्हाला कातणी नाही भेटली ना तसं सुरीने कापायचं.
काय प्रॉब्लेम नाही. आता हे आपण आहे ना उभे लाईनी मी मारून घेतले आहे. आता हे ना तिरके लाईनी मारायची, कारण आपल्याला शंकरपाळ्याचा आकार यायचा आहे ना, म्हणून असे क्रॉस मारायची लाईन. हे असे आहे ना त्रिकोणी कापायचे. आता हे सगळे आहे ना असे त्रिकोणी कापून घेते आणि तुम्हाला दाखवते. सगळे चपातीसारखे लाटून असे शंकरपाळ्या कापून घेतले हे सर्व. आता मी तेल गरम करायला ठेवलंय आणि आता हे तळून दाखवते. आता आपण तेल तापलं काय बघूया. अशी एक टाकून बघायची. अशी तेलात टाकल्यावर जर अशी आपली वस्तू वर आली ना की आपलं तेल तापलं समजायचं. तेल चांगलं तापलंय. आता मी फ्राय करायला घेते. जसं आपलं तेल असं ना असेल तसं आपण तेलात सोडायचे. अगदी टाकल्या एकदम मस्त छान फुगतात आहे. हे चॉकलेटी कलर येईपर्यंत आहे ना आपण तेलामध्ये फ्राय करायची चांगली. हे आपले शंकरपाळे चांगले फुगले ना मग आपण गॅस आहे ना मीडियम ठेवायचा आणि चांगले आहे ना असे कुरकुरीत करून घ्यायचे. कलर गोल्डन होईपर्यंत आहे ना आपण ते असे फ्राय करत राहायचे. हे असं मस्त कलर आलाय. आता मी हे काढते. आणि हे आहे ना आपण कसं माहितीये का, गरम गरम नाश्त्याला वगैरे असं आपण करून आहे ना लगेच असे गरम गरम खायचे. असे सर्व आता करून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. झटपट गुळाचे शंकरपाळे एकदम मस्त तयार आहेत आणि तुम्ही नाश्त्याला पण करू शकता. आणि देवाची पूजा वगैरे असले, गणपतीला वगैरे गोड नैवेद्य दाखवायचं असेल ना तर आपण असं झटपट आहे ना गरम गरम देवासाठी पण करू शकता. आणि कधी पण आपण कोण पाहुणे आले तरी आपल्याला नाश्ता करायचा असेल तरी पण हे करू शकता. असे मस्त छान झाले आहेत. असे तुम्ही पण बनवा.